लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। ए बप्पा, अजून किती दुःख देणार आहेस रे? अरे जीवन मीच दिला आहे, काहीतरी विचार करूनच दिला असेल ना। जय शिवराय भावांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे। असाच एक नवीन आणि इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन भावांनी मी आत्ता पुन्हा एकदा तुमच्यासमोर आलो आहे। तर भावांनो, तुम्ही आत्ता आपला प्रिव्ह्यू बघितलाच असेल, प्रिव्ह्यू तुम्हाला आवडला असेल। जर भावांनो जर तुम्हाला आता प्रिव्ह्यू आवडला असेल तर 100% भावांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि मेन म्हणजे भावांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करतायच करताय, पण काय होते भावांनो, तुमचं खाली दिलेल्या बेल आयकॉनला तुम्ही प्रेस करत नाही। बेल आयकॉनला जर तुम्ही प्रेस नाही केला तर आपला नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही। तर भावांनो बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा। तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहे, आज आपण गणपती बाप्पा स्पेशल एडिटिंग करणार आहे। तर असाच ह्यापूर्वी आपण एक 4 व्हिडिओ केलेले आहेत भावांनो, ते जर तुम्ही अजून बघितले नसाल तर पहिल्यांदा भावांनो ते आपल्या चॅनलला भेट देऊन ते व्हिडिओ बघून घ्या। आणि हाच तर व्हिडिओ विषय हार्ड एक नंबर कडक झालेला आहे, आणि नवीन इफेक्टपासून आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे। तर भावांनो, व्हिडिओ जराही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आणि भावांनो, ऑल मटेरियल्सला पासवर्ड आहे, तो पासवर्ड मी व्हिडिओमध्ये बोलून दाखवलेला आहे। तर भावांनो, तुम्ही व्हिडिओ जरा स्किप करू नका। आणि जर तुम्ही अलाइट मोशन ॲप डाउनलोड केलं नसाल तर अलाइट मोशन ॲप हे डाउनलोड करा, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या। आणि ऑल मटेरियलची लिंक तसेच शेक प्रेसिट बुकमार्क याची मी लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्हाला भेटून जाईल। तर भावांनो, चला थोडाही वेळ न घालवता आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर भावांनो, पहिल्यांदा आपल्याला अलाइट मोशन हे ॲप ओपन करून घ्यायचं आहे। ह्या प्रकारे इंटरफेस येईल। तर KK क्रिएशन बिट बुकमार्कमध्ये आपल्याला जायचं आहे, तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल। तर आजच्या आपल्याला ऑल मटेरियलमध्ये जायचं आहे, बघा अशा प्रकारे तुम्हाला ऑल मटेरियल मिळून जाईल। ही जी PNG आहे भावांनो, ही एकदम खतरनाक दिलेली आहे, ती फक्त तुम्हाला ते ॲड करून घ्यायचे आहे। आणि ती बरोबर भावांनो वरच्या बाजूला सेंटरला लावून घ्यायचे, बघा जसं मी लावून घेतलं आहे तसं तुम्ही लावून घ्या, काय विषयच नाही भावांनो। त्यानंतर आणि परत भावांनो आपल्याला पुन्हा आपल्या ऑल मटेरियलमध्ये जायचं आहे, कारण आता आपल्याला टेक्स्ट PNG आहेत, टेक्स्ट ते आपल्याला आता ॲड करून घ्यायचे आहेत। डायलॉगच्या त्या ह्या अशा आहेत, ह्याची थोडीशी मूव अँड ट्रान्सफॉर्मेशनमध्ये जाऊन थोडीशी साईज कमी करून खाली कोपऱ्यात लावून घ्यायचे आहे, खाली या पद्धतीने। आणि जी एक्स्ट्रा पार्ट आहे भावांनो ते कट करा, कट करायला विसरू नका। तर असेच आपल्याला एका पाठोपाठ आपल्याला 4 टेक्स्ट PNG लावून घ्यायचे आहेत। आता मी 1 नंबरची लावलेली आहे, तशीच मी आता 2 नंबरची देखील भावांनो लावणार आहे। तर बघू शकताय, आणि भावांनो ज्या PNG आहेत त्या खूप मोठ्या पण करू नका आणि खूप लहान पण करू नका, बरोबर मीडियम साईजमध्ये ठेवा। मीडियम साईजवर ठेवल्यावर भावांनो काय होईल, ते दिसायला पण कसं ॲट्रॅक्टिव्ह दिसेल। आता आपण 3 नंबरची भावांनो PNG आता ॲड करून घेणार आहे, बघा मी कशाप्रकारे ॲड करून घेतो आहे, तसंच तुम्ही ॲड करून घ्या। आणि भावानं PNG जर तुम्हाला आवडले असतील केलेल्या तर खाली कमेंट बॉक्समध्ये कडक म्हणून अशी कमेंट करा। आता भावान मी 34 जी PNG आहे ते मी आता ॲड करून घेत आहे, एकापाठोपाठ सगळे आपल्याला PNG ॲड करून घ्यायचे आहेत या पद्धतीने। आता मी शेवटची भावानं PNG जी आहे ती PNG मी आता ॲड करून घेणार आहे। आता भावानं इथं आपली एक मिस्टेक चूक झालेली आहे, ती चूक म्हणजे अशी आहे की भावानं आपल्याला आता गणपती बाप्पाची जी वरची PNG आहे ते थोडीशी आपण मागे लावून घेतल्या मागच्या बेटमार्कला, आता ते थोडीशी आपल्याला फोटो घ्यायचे आहे, थोडीशी आपल्याला याची साईज वाढवून घ्यायची आहे, फोटो घ्यायचे आहे। फोटो म्हणजे भावानं बघा 11.14 लावून घ्यायचे PNG, ओके ह्या पद्धतीने ठीक आहे। त्यानंतर भावांनो आता आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पाचे जे आपले फोटो आहेत ते फोटो आपल्याला लावून घ्यायचे आहेत। जर तुमच्याकडे भावांनो दुसरे जर गणपती बाप्पाचे फोटो असतील तर तुम्ही लावून घेऊ शकताय, काय विषय नाही एवढा। जर आणि ते फोटो असावेत ते भाऊ ॲट्रॅक्टिव्ह आणि चांगलेच असावेत, असतील तर तुम्ही लावा, जर तुमच्याकडे नसतील तर जे मी ऑल मटेरियलमध्ये दिलेले आहेत ते फोटो तुम्ही लावू शकताय। आता मी 2 नंबरचा देखील फोटो लावलेला आहे भावांनो, बघू शकताय तुम्ही। आणि जर फोटो व्यवस्थित बसत नसतील तर 3 डॉटमध्ये कोपऱ्यात जाऊन फिल स्क्रीन करून घ्या, बरोबर फोटो सेट होईल।
तीन डॉट मध्ये जायचं, फिल स्क्रीन करायचं, या पद्धतीने फोटो बसतोय बघा. तिसरा देखील मी फोटो लावून घेतलेला आहे. आता चौथा फोटो मी ऑल मटेरियलमध्ये जाऊन लावून घेणार आहे. असे जे 6 काय 5 फोटो आहेत ते तुम्ही लावून घ्या. जो आपला पासवर्ड आहे तो 0325 असा. या पद्धतीने शेवटचा फोटो आता आपल्याला भावानं लावून घ्यायचा आहे. मी लावून घेत आहे बघा. हा आपला फोटो आहे, तो फोटो आता मी लावून घेत आहे. फिल स्क्रीन करून घ्यायचा आहे, शेवटपर्यंत न्यायचा आहे. आता बघून आपण सगळे जे फोटो आहेत, ज्या पेन जे आहेत, ज्या टेक्स्ट डायलॉग आहेत, ते आपण संपूर्ण लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला बघून जे इफेक्ट दिलेले आहेत, मी इफेक्ट आता तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहेत. बघा, शेक प्रिसेट बाय केकी क्रिएशनमध्ये जायचं आहे तुम्हाला. तिथून आपल्याला जे 1 नंबरचा इफेक्ट आहे बाप्पा, तिथून तुम्हाला फक्त कॉपी करायची आहे आणि आपल्या बुकमार्कमध्ये मी जसं दाखवले तसं तिथे येऊन पेस्ट करायचं आहे. आता मी केके क्रिएशनमध्ये आलो आहे. तिथं 2 नंबरची जी पेज आहे ते तोच टेक्स्ट आहे, तिथून तुम्हाला कॉपी करायचा आहे आणि आपल्या बुकमार्कमध्ये जाऊन पेस्ट करायचं आहे. तुम्ही थोडंसं बारकाईनं व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. आता आपण 2 नंबरचा जो इफेक्ट कॉपी केला होता तो आपण पेस्ट करून घेतला आहे. आता आपण 3 नंबरच्या इफेक्टला आलो आहे, कॉपी करून घेतला आहे, आपल्याला आता पेस्ट करायचं आहे. पेस्ट करायचं आहे या पद्धतीने. ओके, ठीक आहे, चला. आणि जो 4 नंबरचा जो आहे तो आपल्याला आता कॉपी करायचा आहे. इफेक्ट, हा इफेक्ट आपण आता कॉपी करून पेस्ट करणार आहे. आणि राहिला विषय भावांनो, शेवटचा जे टेक्स्ट पेज आहे त्याला कोणता इफेक्ट द्यायचा. आता आपले जर इफेक्ट संपल्यात तर त्या भावांनो टेक्स्ट पेजला जो आपण ए बप्पाचा जो 1 नंबरची पेज आहे त्याचा इफेक्ट आपल्याला कॉपी करून शेवटच्या इफेक्टला आपल्याला तो द्यायचा, इफेक्ट द्यायचा आहे. बघा, मी दाखवलं आहे बघा या पद्धतीने. 1 नंबरचा मी कॉपी केला आणि शेवटला आता मी पेस्ट करणार आहे या पद्धतीने. आता आपल्याला फोटोला इफेक्ट द्यायचा आहे भावांनो. चला, शेक प्रेसिट बाय केकी क्रिएशनमध्ये जायचं आहे. तिथून आपल्याला फोटोचा इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. 1 नंबरचा इफेक्टमध्ये जायचं आहे, कॉपी इफेक्ट करायचा आहे. कॉपी केल्यानंतर बीट बुकमार्कमध्ये यायचं आहे. आणि आता इथं लक्ष भावांनो, नीट लक्ष देऊन बघायचं आहे तुम्हाला. आता 1 नंबरला इफेक्ट द्यायचा आहे, पेस्ट केला आहे. 2 नंबरचा फोटो भावांनो सोडायचा आहे तुम्हाला. 2 नंबरचा सोडायचा आहे आणि 3 नंबरच्याला द्यायचा आहे. 3 नंबरचा सोडायचं 4 नंबरचा सोडायचा आहे आणि 5 नंबरला द्यायचा आहे या पद्धतीने. बघा तुम्ही. आणि आता भावांनो, जो दुसरा म्हणजे शेवटचा जो आपला इफेक्ट आहे तो इफेक्ट हा आपल्याला आता कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केला आहे, आपल्याला परत जायचं आहे आपल्या बीट बुकमार्कमध्ये. आणि जेवढे जेवढे आता आपले शेवटचे जे फोटो राहिले आहेत त्या सगळ्या फोटोला ह्या 2 नंबरचा इफेक्ट द्यायचा आहे आपल्याला. बघू शकताय तुम्ही, मी देऊन टाकतोय. 3 फोटो राहिलेले आहेत आपले, त्याला हा 2 नंबरचा इफेक्ट द्यायचा आहे. बघू शकताय. ओके, झालेलं आहे, आपण दिलेलं आहे. ठीक आहे, आता आपल्याला भावानं इथं काय करायचं आहे, इफेक्ट दिलेला आहे रेड डॉटचा, हा इफेक्ट आपल्याला आता ॲड करून घ्यायचा आहे. ह्याच पद्धतीने भावानं मी अनेक इफेक्ट तुम्हाला दिलेला आहे. डस्ट पर्टिक्युलरचा जो इफेक्ट आहे तो मी इथे देताना मी तुम्हाला दाखवलेला नाही, पण तुम्हाला तो 1 पासून जे शेवटपर्यंत आपल्या गणपती बाप्पाची पेज आहे सुरुवातीला तिथपर्यंत तो इफेक्ट द्यायचा आहे. आणि ओपॅसिटीमध्ये जाऊन लाईटनमध्ये जाऊन स्क्रीन करायचा आहे. एवढंच भावांनो, तो इफेक्ट थोडासा छोटा आहे पहिल्यांदा सुरुवातीचा, पण राहू दे, 2-3 सेकंद तो बसत नाही पुढे, काय विषय नाही भावांनो. जसं मी आता भावांनो ते इफेक्ट दिला आहे 2 नंबरचा तो तसाच द्यायचा आहे. आणि त्यानंतर भावांनो ही जी गणपती बाप्पाची पेज आहे ती लावून घ्यायची आहे. तर भावांनो तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल.